नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. साम संजीवनी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत प्रतिकार शक्ती, इम्युनिटी आणि आयुर्वेद या विषयावर. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत आयुर्वेदाचार्य डॉक्टर गौरी मंदार बोरकर. आपण त्यांचं स्वागत करूया. मॅडम, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार. कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, मात्र त्याआधी आपण मॅडमची थोडक्यात ओळख करून घेऊया. वैद्य गौरी मंदार बोरकर या आयुर्वेदाचार्य असून त्यांनी BAMS करून आयुर्वेदामध्ये MS ही पदवी संपादन केली. त्यासाठी सादर केलेल्या प्रबंधासाठी त्यांना ग्रँड देखील देण्यात आलेली होते. तसंच त्यांनी संस्कृत विषयामध्ये MA ही पदवी देखील संपादन केली. डॉक्टर गौरी बोरकर या आयुर्वेद तज्ज्ञ असून गेली 17 वर्ष त्या डोंबिवली आणि ठाण्यामध्ये नौपाडा आणि घोडबंदर या ठिकाणी आपली सेवा देत आहेत. तसंच त्या पुणेमध्ये व्हिजिट देखील करत असतात. कोल्हापूरमध्ये विश्ववती आयुर्वेद चिकित्सा आणि संशोधन केंद्र या ठिकाणी त्या मानद चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. वातव्याधी, सांध्यांचे आजार, मणक्याचे आजार, हृदयरोग, डायबेटीस, अनियमित मासिक पाळी, स्त्री पुरुष वंध्यत्व या रोगांच्या चिकित्सेमध्ये त्यांनी विशेष असं प्रावीण्य मिळवलंय. अनेक आयुर्वेदिक विद्यार्थ्यांना त्या गुरुकुल पद्धतीनं सतत मार्गदर्शन देखील करत असतात. विड्यातील घटक आणि त्याचे आयुर्वेदिक महत्व सांगणं या संदर्भातलं त्रिदोषांतक विडा या नावाचं एक पुस्तक देखील त्यांचं प्रसिद्ध झालेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांची आरोग्यविषयक मार्गदर्शनं सातत्यानं होत असतात, व्याख्यानं देखील होत असतात. श्री वैद्यनाथ आयुर्वेद भवनतर्फे 2019 मध्ये त्यांना सन्मानपत्र देखील देण्यात आलेलं आहे. तसंच नुकताच आउटस्टँडिंग कॉन्ट्रीब्युशन इन आयुर्वेदा अँड पंचकर्म ट्रीटमेंट यासाठी त्यांना आयुर्वेद रत्न 2020 या पुरस्कारानं सन्मानित देखील करण्यात आलेला आहे. चला तर मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. इम्युनिटी, प्रतिकार शक्ती आणि आयुर्वेद याच्यावरची आपण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणार आहोत. मॅडम, पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये स्वागत. मला सगळ्यात पहिल्यांदा विचारायचं आहे की प्रतिकारक शक्ती ही प्रत्येकाच्या शरीरामध्ये असते, मानवाच्या शरीरामध्ये असते. ती शक्ती म्हणजे नेमकं काय आणि ती कशी ओळखावी? कसं आहे ना की रोग प्रतिकार करण्याची शक्ती म्हणजे रोग प्रतिकार शक्ती हा अगदी सरळ साधा अर्थ झाला. ह्यालाच आयुर्वेदामध्ये काय म्हणलं तर व्याधी क्षमत्व असा शब्द वापरला आहे. म्हणजे काय तर व्याधी बल प्रतिरोधित्व, जे व्याधीचं बल जे आहे शरीरामधलं त्याला रोध करून आपले जर धातू शरीरातले चांगले असतील ना तर त्याच्यामध्ये व्याधीचा टिकाव न लागणं ही गोष्ट घडते. म्हणजे एखादा आजार झाला तरी सुद्धा तो थोडक्यात आटोपतो किंवा लवकर बरा होतो असं आपण म्हणू शकतो. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा पुन्हा वारंवार आजार न होणं ह्याला सुद्धा व्याधिक्षमत्व असं म्हणू शकतो. बऱ्याच वेळेला आपल्याला असं दिसतं की ऋतुसंधिकाली म्हणजे एक ऋतू बदलून दुसरा ऋतू होत असताना बऱ्याच जणांना सर्दी, खोकला, ताप किंवा आता हे कोरोना सारख्या गोष्टी हे अनेक जणांना झालेल्या दिसतात. पण त्याच प्रांतामध्ये काही जणांना ते रोग झालेले नसतात सुद्धा. असं नाही की प्रत्येक जण त्या रोगाला बळी पडतो. याचा अर्थ काय तर त्या माणसामधली जी प्रतिकार शक्ती आहे किंवा व्याधी क्षमत्व आहे ते उत्तम असल्यामुळं त्या रोगांना बळी पडत नाहीत. याचा अर्थ कसा की शरीरातले धातू घटक जर चांगले असतील ना तर रोग होत नाहीत. आयुर्वेदामध्ये रोग होण्याचं जे कारण सांगितलंय त्याच्यात सगळ्यात प्रमुख म्हणजे दोष, दुष्य, समूर्छना. जे शरीरातले वात, पित्त, कफ हे 3 दोष आहेत आणि दोष म्हणजे 7 धातू. हे दोन्ही एकत्र आल्यानंतर त्या रोगाची व्यक्ती होत असते. शरीरामध्ये संक्रामक रोग किंवा आता आगंतु रोग ज्या पद्धतीनं येतात तर ते झाल्यानंतर जर शरीरातले रस, रक्त, मांसमेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जर चांगल्या प्रतीचे असतील तर त्याच्यामध्ये त्याचा टिकाव लागत नाही आणि ते जंतू संसर्ग किंवा दोषांचं जे असंतुलन जे झालेलं आहे तर ते नियमित पुन्हा होतं आणि पुन्हा रोग न होता माणूस त्यातनं पुढे जाऊ शकतो. तर ह्यालाच रोग प्रतिकार शक्ती असं म्हणायला हवं. बर, पण एखाद्या माणसाच्या शरीरामध्ये ही रोग प्रतिकार शक्ती जी आता तुम्ही म्हणताय ही जर कमी असेल तर ती आपल्याला वाढवता येते का? हा, निश्चितच. बऱ्याच वेळेला काय असतं ना, विशेष करून लहान मुलांच्या बाबतीत असं होतं की ह्याची इम्युनिटीच कमी आहे त्याच्यामुळे ह्याला हे होणार असं हे गृहीत धरलं जातं. पण ही इम्युनिटी उत्पन्न कुठून होते, हे बल उत्पन्न कुठून होतं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. बलाचा आयुर्वेदानुसार 3 प्रकार सांगितलेले आहेत, सहज, कालज आणि युक्तिकृत म्हणून. सहज म्हणजे आपल्याला माता पितांकडनं जी इम्युनिटी मिळालेली असते ती म्हणजे सहज. म्हणजे आपण जे जन्मतो त्याच्या सोबत मिळालेली इम्युनिटी, त्याला सहज इम्युनिटी म्हणायची. मग ती कशावर अवलंबून आहे? समजा आपल्या म्हणजे एक दाम्पत्याला असं वाटत असेल की आपल्या होणाऱ्या मुलाला इम्युनिटी चांगली असली पाहिजे आणि तो सक्षम असला पाहिजे, तर त्यांनी त्यांच्या वागण्यामध्ये, आहार विहारामध्ये किंवा आपण गर्भिणी परिचर्या म्हणतो त्या गोष्टी त्यांनी करायला हव्यात, जेणेकरून होणारं अपत्य हे उत्तम प्रतिकार शक्ती घेऊन जन्माला येईल. मग आता हे झालं, पण आता जन्माला आलेली आहेत
उन्हाळ्याला आता जपा किंवा खूप उन्हाळ्याला आता जपा, तर हे उन्हामुळे किंवा ह्या पावसामुळे शरीराचं बल कमी होत असतं, धातूंचं बल कमी होत असतं आणि हे कालज बल ज्याला आपण म्हणतो त्यानुसार आहे. मग आता ह्याला आपण काही फारसा आपण बदल नाही करू शकत. मग आपण काय करू शकतो इम्युनिटीच्या संदर्भामध्ये, तर युक्तिकृत म्हणजे युक्तीने आपली इम्युनिटी वाढवणं, ही गोष्ट म्हणजे युक्तिकृत बल मिळवणं. म्हणजे युक्तिकृत म्हणजे काय, तर आपला आहार विहार चांगला असला पाहिजे. म्हणजेच काय, तर दिनचर्या जी सांगितली म्हणजे उठण्यापासून ते झोपेपर्यंतच्या प्रत्येक गोष्टी आपण कशा करायला हव्यात हेही महत्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये अगदी साध्या साध्या गोष्टी येतात की आपण बाहेरून आल्यानंतर हातपाय तोंड धुणं, तर हातपाय धुतले जातात जनरली, पण चेहरा किंवा तोंड धुणं ही गोष्ट घडत नाही अनेकदा. मग हे का धुवायचं, तर स्वच्छता किंवा खूप सुंदर दिसलं पाहिजे ह्याच्यासाठी नाहीये. याचं कारण काय, तर बहिर्मुख स्रोतस म्हणून जे सांगितलेले आहेत ना की 9 द्वार आपल्या शरीरामध्ये आहेत आत आणि बाहेर जाण्याच्या दृष्टीने, तर त्यातली 7 जी आहे ते चेहऱ्यावरती आहेत, कानाची, डोळ्यांची, मुख आणि 2 नासिका अशा. तर हे जे द्वार आहेत त्याच्यातून तो जंतू संसर्ग होण्याची शक्यता असते आणि मग जर आपण तिथे स्वच्छता ठेवली तर हा जंतू संसर्ग होण्याचं प्रमाण जे अतिशय कमी होत जातं. म्हणून बाहेरून आल्यानंतर हातपाय तोंड धुवून आपल्याला फक्त हात धुवायचे आणि जेवायचं एवढं माहिती असतं, पण मग चेहऱ्यावरच्या गोष्टींचं काय करणार, तर मग तिथे चेहराही धुतलेला असला पाहिजे. किंवा वस्त्रांतर म्हणून एक प्रकार सांगितलाय, पूर्वी ज्याला आपण सवळं म्हणायचं आणि आता ज्याला आपण असेप्टिक प्रिकॉशन्स म्हणतो, तर ती गोष्ट साधर्म्य असणारीच आहे. म्हणजे काय, तर बाहेरून आलेल्या कपड्यांनीच खाऊ नये घरामध्ये. मग काय करावं, तर कपडे बदलावे, कारण आपण जगभरात फिरून आलेलो असतो, अनेक लोक आपल्याला भेटलेले असतात, कपड्यांवरती तो जंतू संसर्ग असतो. मग जर ते बदलले आणि जर आपण जेवणासाठी बसलो तर मग तिथे जंतू संसर्गाचा संपर्क खूप कमी प्रमाणात राहतो. योग्य वेळेला वस्त्रांतर करणं हे गरजेचं आहे. तसंच झोपताना सुद्धा कपडे चेंज करून झोपायला हवेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण महत्वाच्या असतात. तसंच त्याच्या बरोबरीनं आजकाल आपल्या अशा गोष्टी खूप वाढल्यात की आपण टिश्यू पेपर वापरतो, बाहेर जातो तिथले सगळे घेतो, पण त्याच बॉक्समध्ये अनेक जणांनी हात घातलेले असतात, तर ते टिश्यू पेपर ऑलरेडी कंटॅमिनेटेड असू शकतात. सो स्वतःचा रुमाल स्वतःसोबत ठेवणं हे जे आहे ना हे दिनचर्येच्या भागांमध्ये येतं. तसेच रात्रीचर्या म्हणून सांगते, झोपताना सुद्धा कसं झोपावं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं राहतं. याचं कारण काय की झोपेतनं निद्रायत्तम सुखम दुःखम पुष्टिक कार्शम बलाबलम वृषताम क्लिबताम ज्ञानम अज्ञानम जीवितम नच असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर वृषता क्लिबता किंवा ज्याला आपण सुख आणि दुःख म्हणलंय, सुख म्हणजे काय, शरीराचं आरोग्य या अर्थाने, तर ते निद्रेवर अवलंबून आहे. तुम्ही भरपूर व्यायाम करता आणि आहार पण चांगला घेताय पण झोप नीट नाहीये, कॉम्प्रोमाइज्ड आहे असं जर असेल ना तर मग शरीराची इम्युनिटी टिकत नाही. त्याच्यामुळे झोपेची सुद्धा चर्या सांगितल्या, म्हणजे स्वच्छ नेटनेटकं सगळ्या गोष्टी घालून मग त्या झोपायला पाहिजेत, असं की झोपेचं समाधान मिळालं पाहिजे. हे झालं दिनचर्या आणि रात्रीचर्याच्या बाबतीत. तर तसंच आहे ऋतुचर्या, म्हणजे आपण म्हणतो की मी अगदी घड्याळच्या काट्यावरती जेवण करतो किंवा माझा आहार ठरलेला असतो, मी एवढंच जेवतो, पण जो आहार हेमंतामध्ये म्हणजे उत्तम ऋतूमध्ये जो घेताय ना तोच तुम्हाला ह्याच्यामध्ये ग्रीष्मामध्ये घेणं शक्य नसतं, कारण की तेव्हा अग्नी कमी असतो. त्याच्यानुसार ऋतुचर्येनुसार आहार आपल्याला बदलला पाहिजे. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि म्हणूनच युक्तिकृत बल मिळवण्यासाठी खूप महत्वाच्या राहतात. निश्चित पाहणं. आपण बघा ना किती आता छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या मॅडमने विश्लेषणामध्ये, का अगदी नॉर्मल गोष्टी असतात. म्हणजे आपण जर लक्ष द्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला असं वाटेल की अरे हे काय अगदी छोट्या छोटी गोष्ट आहे, पण याच छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला पुढे जाऊन खूप मोठ्या काय म्हणू आपण त्याला रोगांकडे म्हणा किंवा आजारांकडे नेणाऱ्या असतात. त्याच्यामुळे तिथे पहिल्यांदा लक्ष देणं ही खूप गरजेची गोष्ट असते. अगदी छोट्या गोष्टी असतात, सर्वसामान्य गोष्टी असतात, पण आपण जर त्या प्रॉपर लक्ष दिला तर निश्चितपणानं आपल्याला त्याच्यातून मुक्ती मिळू शकते किंवा रोगांकडे जाण्याची जी आपली क्रिया आहे किंवा मार्ग आहे तो होणार नाही आणि खूप चांगल्या पद्धतीचं आयुष्य आपल्याला जगता येऊ शकतं. अजूनही खूप सारे प्रश्न आहेत मनामध्ये. तुम्हाला मॅडमचं मार्गदर्शन हवं असेल किंवा त्यांच्याकडून उपचार घ्यायचे असतील तर आता टीव्ही स्क्रीनवरती नंबर फ्लॅश होत आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मार्गदर्शन घेऊ शकता आणि मॅडमची भेट देखील तुम्ही घेऊ शकता. वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची, कुठे जाऊ नका, पाहत रहा साम संजीवनी. विश्रांतीनंतर साम संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रतिकारशक्ती, इम्युनिटी आणि आयुर्वेद या विषयावर आपण चर्चा करतोय आणि वैद्य गौरी मंदार बोरकर आपल्याला मार्गदर्शन करतात. मॅडम, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी किंवा प्रतिकारशक्ती टिकवून ठेवण्यासाठी काय काय करू शकतो याच्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन करत होता, काय सांगता येईल? त्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की काही संस्कार म्हणून आयुर्वेदामध्ये सांगितलेत. संस्कार याचा अर्थ काय, तर संस्कार ही गुणांतराधानम उच्यते, म्हणजे आपल्या शरीरामध्ये नवीन गुण, चांगले गुण उत्पन्न करून घेणं ह्याच्यासाठी संस्कार केले जातात. तर लहान मूल जन्माला आल्यानंतर एक
जातकर्म म्हणून संस्कार केला जातो. त्याच्यामध्ये विशेष करून सहाणेवरती मध घालून किंवा आईचं दूध घालून त्याच्यामध्ये सोनं उगाळून बाळाला देण्याची पद्धत असते. सो त्याच्यामधनं इम्युनिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाळांची वाढत असते. आणखीन एक महत्वाचा संस्कार जो केला जातो सर्वसाधारणतः 6व्या महिन्यामध्ये कर्णव्यदन संस्कार म्हणून असतो, म्हणजे कान टोचले जातात बाळाचे. तर आपल्या शरीरामध्ये अशी विशिष्ट दैवकृत छिद्र म्हणून सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये टोचल्यानंतर रक्त येत नाही अशी ती जागा असते आणि ती जर का टोचली गेली ना तर आपल्या शरीरामध्ये इम्युनिटी वाढत असते. तर हे दोन जे संस्कार वेगळे म्हणून सांगितलेत ना तर ते महत्वाचे असतात. ह्याच्याच बरोबर लहान मुलांमध्ये चंद्र सूर्य दर्शन किंवा अन्नप्राशन संस्कार हे नुसते संस्कार म्हणून करू नये, तर त्याचं शास्त्रीय महत्व आपण कारण त्याच्यामध्ये बघायला हवं. 12व्या दिवशी चंद्र सूर्य दर्शन संस्कार असतो. म्हणजे काय तर बाहेर बाळाला चंद्र आणि सूर्याचं दर्शन करायचं. ह्याचाच अर्थ 12 दिवसांपर्यंत बाहेर नेऊ नये, कारण की त्याला आयसोलेशनची गरज आहे. तर ते आयसोलेशन झाल्यानंतर मग 12व्या दिवसाच्या नंतर मग बाहेर नेणं वगैरे ह्या गोष्टी चालू शकतात. तसंच अन्नप्राशन हा 6व्या महिन्यामध्ये केला जाणारा संस्कार आहे. तर अन्नप्राशनामध्ये आता त्याला ह्याच्या पुढे आहार देण्याची जरुरी आहे. ह्याच्यासाठी मग अन्नप्राशन संस्कार पूर्वक म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून करणं. त्याच्याच बरोबरीने आणखी एक गोष्ट महत्वाची अशी मला वाटतं की आपल्याकडे वाढदिवसाला ओवाळण्याची पद्धत असते. ओवाळत असताना कसं आहे ना की तिथे त्या ज्योती लावल्या जातात, म्हणजे तेलाच्या असतील किंवा तुपाच्या असतील. तर ते लावत असताना जो एरिया तिथला येतो ना तर तिथली हीट वाढत असते जिथे ज्योत असते तिथे, आणि त्याच्यामुळं त्या हीटमुळे तिथले लोकल जे आहेत ना व्हायरस बॅक्टेरिया इतर प्रकारचे जंतू तर ते कमी होत असतात. आणि त्याच्यामुळे ओवाळण्याची पद्धत असायची की बाहेरून आल्यानंतर किंवा राजेरजवाडे जेव्हा ह्याच्यावरून यायचे एखाद्या मोहिमेवरून तर एवढ्या गोष्टी झाल्या असं म्हणून ओवाळायचं. तर मग ह्या संस्कारांमध्ये सुद्धा शास्त्र लपलेलं आहे, ही गोष्ट आपण बघून घ्यायला हवी. बरोबर. पण एका वेगळ्या कॉन्सेप्ट बद्दल मला विचारायचं आहे. जनोपदोध्वंस नावाची एक कॉन्सेप्ट संकल्पना आयुर्वेदामध्ये आहे, तर ती नक्की काय आहे? कसं आहे ना की अख्खा अध्याय चरकाचार्यांनी जनोपदोध्वंसनीवरती खर्ची घातलेला आहे किंवा पूर्ण एवढा सांगितलेला आहे. तर एवढी मोठी संहिता करताना अख्खा अध्याय त्याच्यावरती असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. जनपद याचा अर्थ एखादं गाव किंवा वसन ज्याला आपण म्हणतो, राहिलेले जे लोक राहिलेले असतात त्याला, आणि त्याचा उद्ध्वंस होणं. आणि त्याचं कारण काय असतं तर एखादी मोठी साथ येणं, ह्याला जनपद उद्ध्वंस असं म्हटलं जातं. जसं आता आपण कोरोनाच्या बाबतीमध्ये बघतोय की गावाच्या गावं उद्ध्वस्त होतात, एवढे लोकांच्या त्याच्यामध्ये डेथ रेट सुद्धा खूप जास्त आहे. आणि ते जनपद उद्ध्वंस होऊ नयेत म्हणून काय करावं आणि होण्याची कारणं काय हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. तर 4 प्रकारांनी दूषित होत असतं आपलं वातावरण जे आहे ते. तर भूमी, उदक, वायू आणि काल असं म्हटलेलं आहे. भूमी म्हणजे काय तर आपण जिथे राहतो ती भूमीच हे असणं, खराब असणं, या अर्थाने तो जनपद उद्ध्वंस. म्हणजे जिथे खूप जास्ती उंदीर चिचुंद्र्या जिथे आहेत, साप वगैरे जिथे खूप जास्त निघतात, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना तिथे खूप सारा हॅबिटॅट असल्यामुळे ते तेवढे जंतू कॅरी करत असतात. आणि म्हणूनच जर का अशा भूमीच्या ठिकाणी आपण राहत असू ना तर तिथला जनपद उद्ध्वंस लवकर होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर उदक सांगितलेलं आहे. उदक म्हणजे पाण्यातनं कंटॅमिनेशन होणं. विशेष करून पावसाळ्यामध्ये आपल्याला असं दिसतं की पाण्याच्या खराब झाल्यामुळे अनेक लोकांना त्रास होतात वगैरे. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे. मग तिथे कसं आहे ना की वेगवेगळी औषधं सांगितलेत, सिद्ध जल सांगितलेत, जसं षडंगोदक म्हणून एक सांगितलेलं आहे, मुस्ता, परपटक वगैरे ह्या गोष्टी घालून तयार केलेलं पाणी पिणं. आपण निर्जंतुक पाण्याला महत्व देतो. कुठल्या तरी कंपनीच्या ह्याच्यातनं ते बाहेर आलेलं जे पाणी असतं ते आपण म्हणतो की हे चांगलं आहे, निर्जंतुक असेल ते निश्चितच, पण त्या पाण्यावरती संस्कार होणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. आणि म्हणून विविध औषधांनी सिद्ध असं जल घेतलं जातं. जसं उन्हाळ्यामध्ये आपण वाळ्याचं किंवा मोगऱ्याचं सिद्ध जल घेत असतो तर त्याच्यामुळे शरीरावरती आपल्या चांगले परिणाम येत असतात. हे झालं पाण्याच्या बाबतीत. आणि असं पाणी जर घेतलं गेलंय शरीरामध्ये तर आता काय करायचं हाही महत्वाचा प्रश्न राहतो. तर दुर्जलजता नावाचं एक औषध आहे जे उत्तम पद्धतीनं बनवलं जातं आणि त्याचा परिणाम जो आहे ना ते शरीरात गेलेले वाईट पाणी जे आहे ना ते बाहेर काढण्यासाठी आणि त्याचा संसर्ग शरीराला होऊ नये म्हणून तो सांगितलेला आहे. तर ह्या पद्धतीची औषधं सुद्धा ह्याच्यामध्ये दिलेली आहेत. त्याचा पुढचं जे येतं ना त्याच्यामध्ये काल आहे. आपल्याला बऱ्याच वेळेला दिसतं की अवकाळी पाऊस पडणं हे होणं, मग त्या काळामध्ये साथीचे रोग वाढत असतात. काळाला आपण काही करू शकत नाही, परंतु जे एन्व्हायरमेंट चांगलं ठेवण्यासाठी म्हणून ज्या गोष्टी करणं ना, झाडं लावणं वगैरे ह्या गोष्टी निश्चितच त्याच्यामध्ये आपण करू शकतो. आणखीन पुढचं जे महत्वाचं जे आहे ना तर त्याच्यामध्ये वायू म्हटलेलं आहे की जे आता आपल्याला सगळ्यात जास्त दिसतं की वायूच्या संपर्कामुळे म्हणजे हवा दूषित होणं आणि हवा दूषित झाल्यामुळं एकमेकांना संसर्ग होणं ह्या गोष्टी त्याच्यामध्ये घडत असतात. आणि मग नुसतं शिंक येणं किंवा एखादं सिक्रेशन इकडे तिकडे लागणं किंवा लाळेतनं हे जंतू पसरत असतात. अशा बऱ्याच गोष्टी, ड्रॉपलेट इन्फेक्शन ज्याला म्हणतो, टीबी वगैरे सारखे सुद्धा आजार ज्या वायू प्रकारच्या ह्याच्याने प्रदूषणाने हे होत असतात. मग त्याच्यासाठी एक वेगळी चिकित्सा सांगितलेली आहे की त्याच्यामध्ये धूपन चिकित्सा म्हणून केली जाते.
धूपन म्हणजे काय, तर आपल्याला माहित असं की धूर जाळणं, परंतु धूर म्हटल्यानंतर कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड आणि मग ते काही चांगलं नाही, आमच्या इकडच्या घंटा वाजतात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात. परंतु पूर्वी यज्ञ केले जायचे आणि त्या यज्ञांमध्ये विशिष्ट औषधांच्या आहुती दिल्या जायच्या आणि त्या आहुतीमुळे तो जो तयार होणारा आजूबाजूचा ऑरा आहे ना, तर तो चेंज होत असतो. आणि काही असे रिसर्चेस पण झालेले आहेत की नित्य जर का अग्निहोत्र केलं ना, तर त्या विशिष्ट एरियामध्ये बॅक्टेरियल आणि व्हायरल लोड कमी दिसतात ह्या पद्धतीनं. तर त्याच्यासाठी ह्या गोष्टी धूपनासाठी वापरल्या जातात. जसं एक उत्तम औषध आपण राळ, गुळगुळ वगैरे ह्या गोष्टी वापरत असतो, त्याच्यामध्ये हे करंज म्हणून आहे. तर ह्या करंजाच्या तेलाचा दिवा जरी आपण लावून ठेवला ना, तरी सुद्धा आजूबाजूचे जंतू जे आहेत ते कमी होण्याच्या दृष्टीने खूप याची मदत होत असते. करंजाच्या बरोबरीनच त्या वेगळ्यामध्येच आपण काही इतर गोष्टी आहेत, जसं शेण्या किंवा रानशेण्या आहेत, तर त्याचाही उपयोग होत असतो. त्याच्यामध्ये वेखंड, पुनर्नवा, आंबे, हळद ही पण औषधं धूपनासाठी वापरतात असतात. आणि धूपन हे एक उत्तम औषध आहे की पुन्हा पुन्हा ते संक्रामक रोग जे आहेत ते पसरू नयेत ह्यासाठीचे. तर ही धूपन चिकित्सा वायूच्या प्रदूषणासाठी अतिशय उपयोगी ठरत असते. नक्कीच. मॅडम, मला आता संक्रमक रोगांविषयी विचारायचं आहे. संक्रमक म्हणजे संसर्गजन्य. म्हणजे आम्हाला सर्वसामान्य लोकांना काय माहिती असतं की एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला होणारा रोग, पण संक्रमण होण्याचे मार्ग पण खूप असतील किंवा शास्त्रशुद्ध माहिती नसते, एवढंच एक माहिती असतं. तर त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं की ते रोग म्हणजे नक्की कसे आणि ते कसे संक्रमित होत असतात किंवा संसर्ग होत असतो. निश्चित. कसं आहे ना, सुश्रुतात एक खूप छान श्लोक आहे त्याचा, संसर्गात गात्र संस्पर्शात, निश्वासात सहभोजनात, आणि वेगवेगळी पद्धती अजून दिलेली आहेत त्याच्यामध्ये. तर कशामध्ये, तर डायरेक्ट टचमुळे काही वेळेला असा संसर्ग होतो, काही वेळेला निश्वासामुळे, आपल्या श्वासामुळे दुसऱ्या म्हणजे दुसऱ्यांना त्रास होत असणं, किंवा एकत्र जेवण्यामुळे होतं, किंवा काही वेळेला एकत्र झोपण्यामुळे होतं, ज्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीचं संक्रमण म्हणतो. याचाच अर्थ काय की एकातनं दुसऱ्याला असे व्याधी होणं, ह्याला संक्रामक रोग असं म्हणतात. आणि हे जे संक्रामक रोग आहेत ना, हे थांबवण्यासाठी काही खूप महत्वाच्या गोष्टी आपल्याला करता येत असतात. म्हणजे काय, तर एकतर स्वतःची सेल्फ हायजीन व्यवस्थित ठेवणं ह्याच्यासाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी ह्या गोष्टी झाल्या, आता तुम्ही मला म्हणाल की मुंबई सारख्या ठिकाणी ट्रेनमधनं, लोकल ट्रेनमधनं येताना कॉन्टॅक्ट होणारच आहेत, एकमेकांचे श्वास एकमेकांना लागणारच आहेत. मग करणार काय, तर पहिल्यांदा जो आपण मुद्दा बोललेलो होतो ना की धातू बळ टिकवणं, म्हणजेच काय, तर आपले साथी धातू चांगल्या प्रतीचे तयार व्हावेत म्हणून काही रसायन औषधं घेतली जातात. त्याच्यामध्ये काही महत्वाची रसायन आहेत, तर ते गुळवेल रसायन म्हणून असतात. म्हणजे अख्खी ओली गुळवेल जी असते ना, त्याचं 1 इंचाचं कांड जर का आपण दूध आणि पाण्यामध्ये एकत्र उकळून फक्त दूध शिल्लक ठेवलं आणि ते दूध जर का प्राशन केलं रोजच्या रोज सकाळी, तर निश्चितच आपल्याला ह्या सगळ्या संक्रामक रोगांपासून लांब राहता येतं. त्याच्याच बरोबरीने आणखीन एक गोष्ट महत्वाची आहे की इथे हा वड म्हणून आहे, छोटासा एक त्याचं हे आणलेला आहे, शूट आणलेला आहे. तर हे वडाचं जे काही कोंब असतात ना, तर त्याच्यापासून एक विशिष्ट दूध तयार होत असतं. तर ते वडाचं कोंब आहे ना, तो तोडल्यानंतर ते दूध त्याच्यातून येतं. ते बत्ताशावरती वगैरे घालून जर नित्य घेतलं गेलं तर शरीरातला विशेष करून शुक्र धातू हा चांगला राहायला लागतो. आणि शुक्र धातू जेवढा चांगला असेल ना, तर तेवढी सेल्युलर इम्युनिटी खूप चांगल्या पद्धतीने वाढत असते, सेल्युलर लेवलवरती त्याचं काम होत असतं. आणि म्हणूनच ह्या पद्धतीची रसायनं सेवन करणं हे त्याचं निश्चितच उत्तर आहे. निश्चितपणे. पण आता हे जे संक्रमण होणं आहे, जसं तुम्ही आता काही उपाय त्याच्यामधले सांगितलेत, तसे अजून काही असे घरगुती उपाय म्हणा किंवा ते दररोजच्या आयुष्यामध्ये आपण करू शकतो, तर करता येईल. तर आपण शब्द जो सांगितला, तर त्याच्यामध्ये घरगुती असं जेव्हा आपण म्हणतो ना, तर लोक निसंशयपणे घरात अनेक दिवस करत असतात. तर असं न करता निश्चितच वैद्यांना विचारून ह्या गोष्टी करायला पाहिजे. आपण बऱ्याचशा केसेस ऐकतो की ह्याचा रस प्यायला आणि विषबाधा झाली किंवा अन्न विष झालं वगैरे अशा गोष्टी. तर काही काळ किंवा एखाद्या वेळेस तुम्ही केलं ती गोष्ट तर ठीक आहे, परंतु नित्य करत असताना मात्र निश्चितच सल्ला घ्यायला पाहिजे. आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ह्याच्यात सर्वसाधारणतः जे नेहमी दिसणारे जे आजार असतात ना, तर त्याच्यामध्ये सर्दी, खोकला आणि ताप येणं. तर विषम ज्वरावरचं तुळस हे एक उत्तम औषध आहे. ही तुळस जी आहे त्याचा रस आपण जर का रोज 1, 2, 3 चमचे जर का घेतला ना, तर तो महत्वाचा राहतो. सर्दी, ताप, खोकला आणि विशेष करून मलेरियाचे जंतू सुद्धा ह्याच्यापासून कमी होतात असं निष्पन्न झालेलं आहे. आणि म्हणून तुळशीचा उपयोग होत असतो. तसंच त्याच्या बरोबरीनं हे एक पारिजातकाचं छोटंसं प्लांट आहे. तर पारिजातकाचा काढा, त्याच्यामध्ये धने, मिरी, पिंपळी वगैरे ह्या गोष्टी जर का घालून आपण घेतल्या तरी त्याचा उपयोग खूप चांगला दिसत असतो. परंतु ताप आहे आणि हेच घेत राहिलंय आणि मग वैद्यांना दाखवलेलं नाही, तर असं नाही करायला पाहिजे. याच्या बरोबरीने आणखीन काही महत्वाच्या गोष्टी आहेत की ज्या पंचकर्माच्या आहेत.
काही पंचकर्म जी आहेत ना ती निश्चितच उपयोगी होत असतात आणि स्वस्थ वृत्तकर पंचकर्म म्हणून त्याला सांगितलेत. म्हणजे रोग उत्पन्न होऊच नयेत, म्हणजे न रोगांना न जातुज्यात असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय की रोग उत्पन्न होऊ नये म्हणून केलेली जी गोष्ट आहे ती. तर त्याच्यामध्ये वमन, विरेचन आणि बस्ती ह्या 3 गोष्टी विशेष करून केल्या जातात. कफाचे, श्वासमार्गाचे किंवा शरीरामध्ये क्लेद विकृती झाल्यानंतरचे जे आजार असतात ना त्याच्यासाठी वमन दर वसंत ऋतूमध्ये म्हणजे फेब्रुवारी मार्च या दरम्यानमध्ये करून घ्यावं. त्याच्यानंतर विरेचन म्हणून जे आहे ना की त्यातनं शरीरातलं विकृत पित्त जे आहे ते बाहेर निघून जातं आणि धातू वैगुण्य कमी होतं. तर हे जे आहे हे सर्वसाधारणतः शरद ऋतूमध्ये म्हणजे कधी तर ज्या वेळेला ऑक्टोबर हीटचा सीझन असतो ना त्यावेळेला ते करून घ्यायला हवं. रक्तमोक्षण जे आहे तेही ह्याच सीझनमध्ये म्हणजे ऑक्टोबर हीटमध्ये केलं जातं. त्याच्यासाठी जलौका लावणं किंवा सार्वधायिक रक्तमोक्षण असे 2 उपाय असतात. आणखीन एक त्याच्या बरोबरीनं नस्य म्हणून महत्वाची गोष्ट आहे. नाकात काही विशिष्ट औषधं घालणं. कसं आहे की आहार घेणं किंवा पाहणं किंवा वरती कानामध्ये ज्या काही गोष्टी किंवा जंतुसंसर्ग होणं ह्या सगळ्या गोष्टीत ना त्याच्यामध्ये श्वास प्रश्वास ही गोष्ट सतत चालू असते आणि म्हणून नाकातल्या औषधाला खूप महत्व राहत असतं. आणि नासा ही शिरसोद्वारम असं म्हटलेलं आहे आणि म्हणून इंद्रिय चांगल्या ठेवण्यासाठी सुद्धा या नस्याचा उपयोग होत असतो. त्याच्यासाठी तिळाचं तेल अगदी नित्य वापरलं तरी हरकत नाही, पण विशिष्ट काही गोष्टी ज्या आहेत की सुचेखर अनंत ह्याचं कॉम्बिनेशन वापरणं, संज्ञास्थापन गण वापरणं किंवा इतर काही औषधं जी आहेत की जी आम्ही स्नेहसंशोधन करून वापरत असतो तर ह्या नस्याचाही खूप चांगला परिणाम इम्युनिटी आपली चांगली ठेवण्याच्या दृष्टीने होत असतो. त्याच्याच बरोबरीने ऊर्ध्वजत्रुगत व्याधी आहेत ना त्याच्यामध्ये गंडूश म्हणून क्रिया सांगितली म्हणजे आपण गुळण्या करणं जे म्हणतो. तर थ्रोट इन्फेक्शनच्या खालती म्हणजे लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन बसू नये ह्याच्यासाठी विशिष्ट गुळण्या केल्या जातात. त्याच्यामध्ये हळद किंवा दारू हळद किंवा पुनर्नवा किंवा त्याच्यानंतर वेखंड ह्या काही छोट्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा काढा करून त्यांनी गुळण्या करणं ह्या गोष्टी खूप महत्वाच्या राहतात. निश्चितपणे मॅडमने आता विश्लेषणामधून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. खरं तर प्रतिकारशक्ती ही प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या असते, फक्त त्याचं योग्य पद्धतीने जतन करणं आणि जर ती कमी झाली असेल तर जे उपाय आता मॅडमनी सांगितलेले आहेत त्या उपायांच्या माध्यमातून ती वाढवणं आणि रोगांना आळा घालणं हे आपण निश्चितपणे करू शकतो. या संदर्भात तुम्हाला मॅडमशी बोलायचं असेल, त्यांचं मार्गदर्शन हवं असेल, त्यांच्याकडून उपचार करून घ्यायचे असतील तर आता टीव्ही स्क्रीनवरती नंबर सुरू आहेत, त्यातल्या कुठल्याही नंबरवरती तुम्ही मॅडमना संपर्क साधू शकता, त्यांची अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि त्यांना जाऊन भेटू देखील शकता. मॅडम तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत त्यासाठी खूप खूप आभार. नमस्कार. आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.